अनिकाज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. पोह्याचे कुरकुरीत असे हे भजे तुम्ही आवाज ऐकू शकता. खूप छान कुरकुरीत होतात. हे तुम्ही सॉस किंवा चटणी सोबतही खाऊ शकता. असे हे कुरकुरी टेस्टी असे हे पोह्याचे पकोडे. 1 कप मी जाड पोहे घेतलेले आहे आणि त्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून काढायचे आहे. आता हे पोहे छान धुवून झालेले आहे आणि ह्याच्यामध्ये 1/4 कप दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट पाहिजे, जास्त आंबट नको. आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं आपण पाणी घालायचं आहे, जेणेकरून हे पोहे छान भिजतील. नंतर याला आपण 10 मिनिटं झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. पोहे आता चांगले भिजले आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा आणि 2 हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा. आणि पाव चमचा ओवा घेतला आहे, अर्धा चमचा तीळ आणि अर्धा चमचा आमचूर पावडर आहे. आणि हे अर्धा चमचा धना पावडर घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला आणखी जर तिखट हवं असेल तर थोडंसं तिखटही घालू शकता. आणि पाव चमचा हळद आणि 2 चमचे बेसन घालायचं आहे. आणि 1 बटाटा आहे, कच्चाच बटाटा किसून घेतलेला आहे. हा बटाटा आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल त्याच्यामध्ये चाट मसाला घातला तरी छान लागतो. परत याला आपण 10 मिनिटं झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. हे एअर फ्रायर आहे. एअर फ्रायरमध्ये 180 वर 10 मिनिटासाठी मी प्रीहीटसाठी लावलेलं आहे. प्रीहीट झालेलं आहे, तर ह्याच्यातलं आपण सेल्फ बाहेर काढून घेऊ. ह्याच्यावर एक बटर पेपर टाकून घेतलेला आहे आणि ह्याच्यावर आपण तेलाचा स्प्रे मारून घेऊ, म्हणजे चिपटणार नाही खाली. आता हे मिश्रण छान आपलं मुरलेलं आहे. याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. आता हे तेल टाकल्यानंतर आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. हातानंच मिक्स करून घेऊ, म्हणजे छान मिक्स होईल.
हे थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून मी थोडंसं याच्यामध्ये पाणी घालणार आहे. नंतर हा जो बटर पेपर आहे त्याच्यावर तेलाचा स्प्रे करून घेतलेला आहे. हे छान सर्वकडे पसरून घ्यायचं आणि ह्याच्यावर आपण छोटे छोटे असे भजे टाकून घ्यायचे आहे. किंवा तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता. मी एअर फ्राय करून तुम्हाला दाखवणार आहे. आता हे सर्व टाकून झालेले आहे. परत ह्याच्यावर मी तेलाचा स्प्रे मारणार आहे. आता आपण हे एअर फ्राय मध्ये ठेवून द्यायचं आहे. मी 185 वर 10 मिनिटांसाठी ठेवलेला आहे. आता 5 मिनिटं झालेली आहे. तर मी हे काढून बाहेर घेते. आता हे सर्व आपण असे पलटून घ्यायचे आहे. सर्व पलटवल्यानंतर आपण परत याला एअर फ्राय मध्ये 5 मिनिटांसाठी लावायचं आहे. आता हे पोह्याचे पकोडे बनले आहेत. मस्त असा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त असे झालेले आहे. तुम्हाला कसे वाटले माझे पोह्याचे पकोडे? ही डिश खूप छान टेस्टी आहे. हे सॉस किंवा कोणत्याही चटणीसोबत खूप छान टेस्टी लागतात. आणि तुम्हाला ही जर माझी रेसिपी आवडली तर जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.